10वी मधून 11वीत जाणाऱ्या नीट IIT-JEE ची तयारी करून डॉक्टर, इंजिनियर होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं भविष्य आता नक्की उजळणार. कारण संपूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात असणारी ललित ट्युटोरियल्स याही वर्षी विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे ललित ट्युटोरियल स्कॉलरशिप कम एंट्रन्स टेस्ट 2023. विद्यार्थ्यांनो, LTSE 2023 मुळे तुम्हाला अनुभवता येणार करिअरमध्ये प्रगतीसोबत उन्नतीही. म्हणूनच LTSE 2023 साठी आजच एनरोलमेंट करून आपलं डॉक्टर, इंजिनियर होण्याचं लक्ष्य साध्य करा. For enrollment visit to www.lalittutorials.com. Contact us on 7720 857 857 7499 809 709.